गणपती हा हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा चौधरी तुम्हा सर्वांचं आपल्या या आवडत्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते। आज आहे अनंत चतुर्दशी आणि तुम्ही मोठमोठ्याला गणपतीचं विसर्जन पाहिलं असेल। काही ठिकाणी 5 दिवसालाच गणपती विसर्जित केला जातो, तर काही ठिकाणी 10 दिवसाचं पण असतं, म्हणजे अनंत चतुर्दशीला गणपती विसर्जित केला जातो। तर आज मी तुम्हाला गावाकडे लहान मुलांनी बसवलेला गणपती दाखवते आणि किती छान डेकोरेशन त्यांनी केलं ते पण पहा। तर गणपती विसर्जनाचा त्यांचा जल्लोष तुम्ही पाहू शकता। या इथं माझ्या मागच्या बाजूला तुम्हाला दिसत असेल, हे जे आहे ते छोटासा शेतातला गाडा आहे, ऍक्च्युली बैलगाडी सुद्धा नाहीये आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे या लहान मुलांनी छानसा गणपती बसवलेला आहे आणि हे गल्लीतले दुसरे गणपती आहेत। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे जे नवरीचं घोंगट असतं ना त्याचा वापर करून अशा प्रकारे यांनी छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे आणि साड्या वगैरे वापरलेल्या आहेत। तर असं आगळं वेगळं डेकोरेशन तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल। माझा आवाज थोडासा आज चेंज येतोय कारण पाणी इकडचं तिकडचं पिल्यामुळे। आणि हे पहा, ही अशा प्रकारची गाडी यांनी यूज केली। कशाची गाडी आहे रे ही? रानगाडा। डेकोरेशन कोणी केलंय? कोणी? होय, नाव सांग की तुझं? राजेश चौधरी। होय, अरे टाळ्या वाजवा की तसं। अच्छा, साड्या कुणाच्या घरच्या आणल्या रे? सगळ्या तुझ्या घरच्याच। आणि या ठिकाणी हे काय आहे रे? ते कॉर्नरला ठेवलं ते काय आहे? हँडपंप का ठेवलाय तो? इकडे जरा वाजण्यासाठी म्हणजे म्युझिक वाजतंय का? म्युझिक वाजण्यासाठी। भारी क्रिएटिव्ह आयडिया आहे की नाही बघा। जे कुणी शहरात राहतात त्यांच्यासाठी हे खूप युनिक असेल, कारण की शक्यतो आपण लहान मुलांना बाहेर पण निघू देत नाही, पण या ठिकाणी ही जी छोटी मंडळी आहे, लहान लहान मुलं आहेत, यांनी खूप छान गणपतीचं आईच्या साड्यापासून वगैरे अशा प्रकारे हे डेकोरेट केलेलं आहे आणि हे सगळं क्रेडिट लहान मुलांचं आहे। आणि याचा जल्लोष पण तुम्ही पाहू शकता। या ठिकाणी हा आहे इको फ्रेंडली गणपती। हा कोणी बनवलाय रे? तू बनवलाय, नाव सांग ना? संकीर्ण आठपुरे। कसं बनवलास तो? माती काळी माती घेतली, त्यानं पाणी ओतून बनविला। होय, म्हणजे मग शाळेमध्ये तुला हा प्रोजेक्ट दिला होता का? टीचरने सांगितलं होतं इको फ्रेंडली गणपती बनवा म्हणून? व्हेरी गुड, खूप छान। तर अशा प्रकारे हे म्युझिकसाठी यांनी हे हँडपंप शेतातलं त्याचा वापर केलाय। तर असं हे आगळं वेगळं डेकोरेशन। त्याचबरोबर या ठिकाणी हा प्रसाद आणि हे गल्लीतले सगळे गणपती आहेत। आणि आता ट्रॅक्टर ती पुढलं आणि आता यानंतर हे बघा, इथं जुगाड, आणखी एक जुगाड, इथं ही सायकल आहे आणि त्याला हा गाडा बसवलेला आहे। म्हणजे बैल वगैरे काही नाहीये, कारण यांच्या मुळात छोटी मुलं आहेत, त्यामुळे मोठ्यांचं कसं असतं एकदम भारी डेकोरेशन। त्याचबरोबर ट्रॅक्टरमध्ये मिरवणूक, आपण श्रद्धेचा भाग जर पाहिला किंवा मग या लहानांची गणपती बाप्पाविषयीची जर श्रद्धा पाहिली तर हे खूप भारी वाटतं। तुम्हाला कसं वाटतं हे डेकोरेशन आणि यांचा उत्साह उल्हास? हे मला नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा। तुझ्या मम्माची साडी आहे का? हा, दिली मम्मी ना? काय म्हटलं तू मम्मीला? काय म्हटला? या इथे हा आहे यांचा आजचा महाप्रसाद आणि विशेष म्हणजे छोटी छोटी मुलं सगळी याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करतात आणि त्यामुळे अरे हा महाप्रसाद कोणी बनवलाय? आजींनी। होय, ह्या आजींनी बनवलाय का? अच्छा। याच्यासाठी किती किती कॉन्ट्रीब्युशन केलं तुम्ही? म्हणजे किती वर्गणी किती जमा केली? वर्गणी म्हणजे 70 रुपये होते, 300 रुपयाला गणपती आणलाय। हा, आणि 70 रुपये प्रत्येकाने दिलेत का? नाही, हा, 70 रुपये गोळा केले आणि बाकीचं घालून आणले गणपती। होय होय। बर, ही चिल्लर पार्टी तुम्ही पाहू शकता। ही मेन आहेत का? हा बघा, हे लाजायच लागलाय तो, तर कसं घेणार?
डेकोरेशन करून मोठमोठ्याल्या मिरवणुका आपण पाहतच असतो. पण अशा प्रकारे जेव्हा लहान मुलं गणपती बसवतात तर तेव्हा लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये नेतृत्व करण्याची क्षमता निर्माण होते आणि ही लहान मुलंच पुढे जाऊन देशाचं भविष्य असणार आहेत. आणि टिळकांनी गणेशोत्सव किंवा मग शिवजयंती साजरी करण्यामागचा त्यांचा जो उद्देश होता तो कुठेतरी साध्य होतोय असं वाटतं. ज्यांनी स्टार्टिंग केली आणि परत त्याच्यामध्ये एवढा सगळा ग्रुप जॉईन झालेला आहे. आणि आता ही लहान मुलं आपल्याला हा गाडा सायकलच्या मदतीने ओढून दाखवणार आहेत. यामुळे त्यांच्या लक्षात येणार आहे की आपले आईवडील जेव्हा शारीरिक कष्ट करतात तेव्हा किती त्रास होतो आणि या अनुभवामधूनच आपली जडणघडण होत असते, आपण शिकत असतो. त्यामुळे असे उत्सव आपण साजरे केले पाहिजेत. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर फॉलो करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.